नवीन मोबाईल खरेदी करायचा विचार करताय आणि 40-50 हजाराच्या रेंजमध्ये तुम्हाला बेस्ट फोन पाहिजे, प्रोसेसर स्नॅपड्रॅगन पाहिजे 780 किंवा स्नॅपड्रॅगन 8+ Gen 1 120 हर्ट्स रिफ्रेश रेट, 120x झूम म्हणजे 120x झूम, सॅमसंगच्या S23 किंवा S22 अल्ट्राला 100x सुपर झूम येतं, याला येतं 120x झूम, जबरदस्त आहे. 120 हर्ट्स रिफ्रेश रेट, स्नॅपड्रॅगनचं प्रोसेसर, 100 वॅट आणि 80 वॅटचं सुपर हुक चार्जर, 20 मिनिटात बॅटरी फुल करतं, 10% कॅशबॅक आहे. हा आहे ओप्पोचा रेनो 10 प्रो. 40 ते 42 हजार प्राईज याची शक्यता. 10 तारखेला लॉन्चिंग आहे गाईज याची. प्राईस त्यावेळेस आल्या तर मग आणखी एक व्हिडिओ बनवून टाकेल मी. हा आहे ओप्पोचा रेनो 10 प्रो प्लस 5G स्मार्टफोन आहे दोन्ही पण. याची प्राईस येईल 50 ते 55 हजारापर्यंत. 2 कलर आहेत प्रत्येकामध्ये याच्यामध्ये. तर हरी अप गाईज, लवकर व्हिजिट करा, हा मोबाईल बुक करा. माऊली मोबाईल शॉपी बीड किंवा dkarto मोबाईल तळेगाव, दाभाडे आणि देहूगावमध्ये. खाली दिलेल्या आहे, समोर दिलेल्या नंबरला कॉल करा, बुकिंग करा. लाईव्ह डेमो अवेलेबल झालेत आमच्या स्टोअरला. लगेच या, लाईव्ह डेमो बघा. जबरदस्त फोन आहेत गाईज.